पुढे नका रे बाबा आता काय होईल आमगी राहिलेले घेऊन गेलो इतक्या गाडी भिजता का बार आता उद्या गेलेली आणि गेली आणि गेली काय होईना गेला काय सायलेन्सर वयर राहत तुला माझं झोत पळ वावली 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 थार वावली वावली वेगळी नाही हो वावली वावली गेली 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 वावली मेलो ही वाकडी गेली मध्ये बेन येता मध्ये थार गेली वावली वावली बावली थार वावली ती बघ थार वावली चोडा आणि चोडू ऐकते गेला गेला पुढे वावली मारे बावली मध्ये पुढे गेला हरताला पळ पळ वावली पहिला मी आलो होतो गुली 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 बेलो आवय गुली धार बेन पाठी घेतली मेलो थारीची झाली बोट थय गेलो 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 हे पोटान कलकलीला या पोटान कलकलीला धार सोडा आणि पळ गेलो गेली आडू